नमस्कार, मधुबन गार्डनमध्ये स्वागत. आज मी खूप खुश आहे. ओळखा बरं. आपल्याला काय एखादं वेगळं रोप बिया मिळाल्या की बस. आज अशीच एक सुंदर भेट मला मिळाली आहे, कलांचो. माझ्या मैत्रिणीकडून सौ साधना वाट यांच्याकडून ही प्रेमळ भेट मला मिळाली आहे. वेगवेगळ्या कलरचे डबल आणि सिंगल कलांचो. बघा किती व्यवस्थित पॅकिंग केलं आहे. प्रत्येक कागदात एक रोप आणि एक कटिंग आहे आणि ते कोणत्या कलरचं आहे हे ओळखण्यासाठी त्यावर नाव तर लिहिलं आहेच, पण त्या त्या कलरचं फूल देखील ठेवलं आहे. आता मी ही रोपे लावणारच आहे, तर म्हटलं तुम्हालाही याची माहिती मिळेल की कलांचोला पॉटिंग मिक्सचर वगैरे किती घ्यायचं. म्हणून मग हा व्हिडिओ बनवला. डबल कलांचोसाठी 5 आणि सिंगलसाठी 2 कुंड्यांची कशीबशी जमवाजमव केली. एक 4-5 इंचीच्या कुंड्या आहेत ह्या. कलांचोला जास्त पाणी अजिबात चालत नाही, त्यामुळं पाणी साठून राहू नये यासाठी कुंडीच्या तळाशी छिद्रे असणं आवश्यक आहे. आता मातीचं मिश्रण तयार करून घेऊया. कलांचोसाठी माती पाण्याचा निचरा होणारी असावी. वाळू 30%, बागेतील माती 30%, कंपोस्ट किंवा गांडूळ खत 30%, बोन मिल 5% आणि कोकोपीट 5% लागेल. वाळूमध्ये माती, गांडूळ खत, कोकोपीट आणि बोन मिल टाकून सगळं एकत्र करून घेऊया. त्यात बुरशीनाशक 1 चमचाभर टाकूया. कुंडीच्या तळाशी खापरीचे तुकडे ठेवूया आणि तयार केलेली माती एक एक करून सगळ्या कुंड्यांमध्ये भरून घेऊया. हां, झालं सगळं भरून. आता रोपे काढून घेऊया. माती ओलसर होण्यासाठी थोडंसं पाणी घालूया. हे बघा, रोपांना अशा छान मुळ्या फुटल्या आहेत आणि सोबत त्याच कलरची एक कलम. पाणी मारल्यामुळं माती चांगली मऊ झाली आहे. मधली माती थोडीशी बाजूला करून त्यात रोप लावूया. एका हातात मोबाईल असल्यामुळं रोप लावणं थोडं अवघड जाते. सगळ्या बाजूंनी माती व्यवस्थित दाबून घ्यावी. रोपे लावून झाल्यावर मी ही कुंड्यांवर मार्करने ज्या त्या कलरची नावे लिहिणार आहे, पण तोपर्यंत लक्षात राहण्यासाठी फूल त्याच कुंडीत ठेवते. एक एक करून सगळी रोपे लावून झाली. आता हे शेवटचं. उरलेले कटिंग सध्या तरी एका मोठ्या कुंडीत लावले आहेत. पहिले 4-5 दिवस कुंड्या सावलीत ठेवूया आणि एकदा का रोपे सेट झाली की सकाळचं कोवळं ऊन पडेल अशा ठिकाणी ठेवूया. पुढच्या थंडीच्या सीझनमध्ये हा कलांचो चांगला बहरेल. वेळोवेळी मी याचे अपडेट देत राहीनच, पण त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं. लाईक, कमेंट आणि शेअरही करा. धन्यवाद.